हिंगोली जिल्ह्यातल्या 40 पर्यावरणप्रेमी तरुण 3 वर्षांपूर्वी एकत्र आले आणि त्यांनी टोकाईगडावर पर्यटन स्थळ विकसित करण्याचा संकल्प केला. आता याच ठिकाणी 150 एकर क्षेत्रावर सह्याद्री देवराई प्रकल्पाअंतर्गत 50,000 झाडं लोकसहभागातून लावण्याचा त्यांचा संकल्प आहे. हिंगोली जिल्ह्यामधल्या वसमत तालुक्यातील कुरुंदा गावात टोकाईगड आहे. या गडावर पर्यटन स्थळ उभारायचा निश्चय स्थानिक 40 तरुणांनी केलाय. यासाठी मागील 3 वर्षांपासून इथे 5,000 वृक्ष लावून त्यांचं संगोपन करण्यात आलं. आता 50,000 वृक्ष लावण्याचा या तरुणांचा संकल्प असून 10,000 झाडं पहिल्या टप्प्यात लावली जात आहेत. या चळवळीला चांगला लोकसहभागही मिळत आहे. तर मागील वर्षभरापासून सिनेकलावंत सयाजी शिंदे यांच्या सह्याद्री देवराई प्रकल्पाअंतर्गत इथे लोकसहभागातून पर्यटन स्थळ उभारणीचं काम सुरू झालंय. या टोकाईगडाला एक पर्यटन स्थळ म्हणून आम्हाला बनवायचं आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही 50,000 वृक्ष लागवडीचा जो संकल्प आहे ते केलेला आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही यावर्षी 10,000 वृक्ष लागवड इथे करणार आहोत आणि यासाठी आम्हाला पूर्ण सयाजी शिंदे सरांचं मार्गदर्शन आहे. पंचक्रोशीतल्या लोकांच्या मदतीनं आणि सह्याद्री देवराईच्या वतीनं 10,000 झाडं लावण्याचा यावर्षीचा प्लॅन आहे. आम्हाला सुरुवात झालेली आहे. बहुतेक झाडं पण पोचलेली आहेत, पाण्याच्या टाक्या पोचलेल्या आहेत, खूप लोकांचं सहकार्य मिळते, विहीर खोदली जाते. मला वाटतंय आपण सगळ्यांनी पण सहभाग वाढवला तर काम लवकरच पूर्ण होईल. झाडांद्वारे इथे ऑक्सिजन पार्क उभारायचं काम सुरू असून वेगवेगळ्या औषधी वनस्पतींची इथे लागवड केली जाते. वाढदिवस, वृक्ष दत्तक योजना अशा अनेक उपक्रमांतून या झाडांचं संगोपन केलं जात आहे. नुकतंच निसर्गप्रेमींनी नारळी पौर्णिमेनिमित्त झाडांना राख्या बांधून त्यांच्या संगोपनाची शपथही घेतली. टोकाईगडावर सह्याद्री देवराई परिवाराच्या वतीने झाडाला राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला व झाडाला रक्षणाचे व संगोपनाचे वाचवण्याची जबाबदारी आम्ही सर्वांनी घेतलेली आहे. टोकाईगडावर पाईपलाईनचं काम झालं असून 10,000 लिटर क्षमतेची पाण्याची टाकीही बांधण्यात आली आहे. इथलं नैसर्गिक साधन संपत्तीचं वैविध्य आतापासूनच अनेकांना खुणावत आहे. नांदेड वसमत रोडवर हा गड असल्यानं परभणी, नांदेड, हिंगोली, औंढा नागनाथ इथल्या पर्यटकांना हा गड नैसर्गिक संपदेची पर्वणी ठरणार आहे. गजानन देशमुख, झी मीडिया, हिंगोली.